नमस्कार मंडळी, मी सिद्धार्थ चांदेकर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतोय सिनेमा कट्टामध्ये. मंडळी, आज आपल्यासोबत आहे एक अप्रतिम अभिनेत्री आणि तिच्यामध्ये दडली आहे एक तितकीच संवेदनशील लेखिका सुद्धा. तिनं एक नाही, दोन नाही तर तब्बल 3 मराठी फिल्मफेअर अवॉर्ड्स मिळवलेत. नॅशनल अवॉर्ड्समध्ये सुद्धा तिनं स्पेशल ज्युरी अवॉर्ड मिळवलाय. मुक्ता ही तीच आणि व्हाईट लिली ही तीच. समजलं का आज कोणाला ते? जिसे ढूंढता हूं मैं हर घड़ी वो परी. नाही, अरे मला प्रेमानं गुलाबजाम भरवणारी कोण? आलं ना लक्षात? आलं ना? आलं ना? बरोबर मंडळी, आज आपल्या सोबत आहे मला आवडीनं आणि प्रेमानं गुलाबजाम खाऊ घालणारी आपल्या सगळ्यांची लाडकी अभिनेत्री सोनाली कुलकर्णी. हॅलो हॅलो, वेलकम वेलकम वेलकम. थँक्यू. मला मला मी हे स्माईल खूप दिवस झाले मिस केलंय. शूटिंग नंतर जो एक आपण महिना दीड महिना आपण शूटिंग केलं गुलाबजाम नंतर, त्यानंतर प्रमोशन केलं, पण आज तुला खूप दिवसांनी भेटायला मिळतंय, बघायला मिळतंय आणि फार सुंदर वाटतंय. मला पण. सोनाली, सिनेमा कट्टामध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. मला मला कायम असं वाटतं की आपण जेव्हा शाळा सोडतो, आपण कॉलेजमध्ये जातो, पण तरी सुद्धा आपण आपल्या क्लास टीचरनं कधीच विसरत नाही, बरोबर? आणि तुझ्या ऍक्टिंग करिअर मधले क्लास टीचर इज म्हणजे जे सगळ्यांना माहिती आहे की दुबेजी, पंडित सत्यदेव दुबे. मला त्यांच्याबद्दल तुझ्याकडनं जाणून घ्यायचं, कारण त्यांच्या वर्कशॉपमधनं सुरुवात झाली आणि खूप काय काय मिळालं तुला त्यांच्याकडनं. सो मला दुबेजींबद्दल जाणून घ्यायचं आहे. आणि मी जेव्हा पुण्यात फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकत होते ना, तेव्हा असं ऐकायला मिळालं की महाराष्ट्रीय कलोपासकतर्फे एक शिबिर आखलं जात आहे आणि त्यात तुम्हाला संधी मिळू शकते पंडित सत्यदेव दुबेजी नावाचे कोणीतरी एक फार ग्रेट दिग्दर्शक आहेत, शिक्षक आहेत त्यांच्या, आणि नाव ऐकलेलं असतं बघ आपण कोणाकडून तरी. मोठ्या माणसांची नावं आपण ऐकलेली असतात. तसं त्या दरम्यान माझ्या मनात ते असं ध्येय निर्माण झालं होतं की आपलं सिलेक्शन झालंच पाहिजे. आणि असंही कळलं होतं की फक्त 50 का 100 विद्यार्थ्यांना प्रवेश मिळणार. तर मी नाव नोंदवायला जेव्हा गेले, राजाभाऊ नातू म्हणून पुण्यातले महाराष्ट्रीय कलोपासकचे अर्धवयू, त्यांच्या घरी फॉर्म मिळणार होता आणि त्यांच्या घराच्या वाडा, त्यांचा पुण्यातला टिपिकल वाडा, आणि त्यांच्या वाड्यातल्या शोकेसमध्ये काचेच्या कपाटात लिहिलं होतं की या शिबिरात भाग घ्यायचा असेल तर काय काय करावं लागेल. तर तिथे सगळी माहिती दिली होती आणि तुम्हाला दिलेल्या कविता आणि उतारे पाठ करावे लागतील. तर मला असं वाटलं होतं की आपलं आयुष्य अवलंबून आहे या पाठांतरावर. त्यामुळे दिलेलं सगळं मी पाठ केलं होतं आणि शिबिराच्या पहिल्या माझं झालं सिलेक्शन. मग शिबिराच्या पहिल्या दिवशी माझ्या लक्षात आलं की फार कमी जणांनी पाठांतर केलंय. तर मला फार हुश वाटलं की बरं झालं आपण पाठ झालंय बाबा, आपलं झालंय, म्हणजे बोलणी खायची पहिल्याच दिवशी वेळ आपली येणार नाही. तर दुबेजींच्या शिबिरात माझ्या असं लक्षात आलं की हे आपल्यासाठी आपली रोजीरोटी आहे, ते आपल्याला यायलाच पाहिजे. हे एक मूलभूत ज्ञान म्हणूया किंवा बेसिक शिकवले दुबेजींनी की हे तुम्ही केलंच पाहिजे. म्हणजे त्याच्यानंतर आता मी जे वेगवेगळ्या भाषांमधले कलाकार बघते, जे झगडत असतात लक्षात ठेवण्यासाठी, म्हणजे कधी कधी ते संवाद जर आपले आत्मसात झाले नाही आणि आपण वाक्यांमध्येच अडकलो तर आपण खूप रेस्टलेस असतो. बरोबर बरोबर. म्हणजे आपल्या परफॉर्मन्सचा आनंद वगैरे ही फार दूरची गोष्ट आहे. आपल्याला आनंद फक्त होश माझं पाठ झालं एवढाच मिळू शकतो. तर शिबिरात येण्यासाठी हे जे पाठांतर करावं लागणार होतं ती बेस्ट गोष्ट होती माझ्या आयुष्यातली. आता मला मजा येते, आता मला पाठ झाल्यानंतर डायलॉग समजून घ्यायला मजा येते. वा वा. कारण आपण स्क्रिप्ट वाचतो, आपल्याला कळतं की ह्याचा काय बरं गर्भित अर्थ आहे, बरोबर काय बोलतायत ही माणसं, आणि अनेक गोष्टी कळल्या. आत्मविश्वास असायला पाहिजे ही एक गोष्ट अजून कळली. मी खूप रिजिड होते किंवा असं म्हणू शकतो आपण की मी बऱ्यापैकी घाबरलेली होते, कॉम्प्लेक्स्ड होते, कारण मी 11वीत होते. बरोबर. त्यामुळे ती एक होते कुरूप वेडे फेज असते की नाही. बरोबर. बाकीचे सगळे सुंदर आहेत, श्रीमंत आहेत, आपण कसे बिचारे वगैरे, असं मला अगदी 100% वाटायचं. आणि दुबेजींनी त्या वाटण्याला फार चांगल्या पद्धतीने छेद दिला की तू जर मला येऊन तुझी रडगाणीच सांगणार असशील
की कसं तुझ्याकडे ही सेकंड हँड सायकल आहे, कसा तुझ्याकडे एकच पंजाबी ड्रेस आहे, मी काय करू, तू काम कर चांगलं, तुझी गोष्ट नको सांगू मला, ह्या नाटकाची गोष्ट सांग, तुझ्या पात्राची गोष्ट सांग. तर तो ब्रेकथ्रू फार चांगला होता माझ्यासाठी. आणि अनेक गोष्टी मला त्या शिबिरात, म्हणजे पहिल्याच शिबिरात एकदम आपल्यासमोर इतकं भंडार उघडावं ज्ञानाचं, तसं मला झालं. मला भाषांवर काम करायला मिळालं. बॉडी लँग्वेज नावाची एक गोष्ट असते हे मला कळलं. बरोबर. कारण अनेकदा आपल्या नकळत आपण बॉडी लँग्वेज बदलत असतो आपल्या कॅरेक्टरसाठी. ते नकळत होणं मला खूप छान वाटतं की आपण असं घेऊन नाही बसत कागद पेन की आता फॉर एक्झाम्पल कच्चा लिंबू मधली शैलजा काटदारी करायची, ती कशी चालेल, ती कशी बसेल, असं आपण करत नाही. ते येत जातं आपोआप, ते कळत जातं. आपला शोध आपल्याला समजत नाही अनेकदा, पण त्याच्यात गोष्टी बदलत असतात. बरोबर. आपली संवादाची फेक बदलत असते, बॉडी लँग्वेज बदलत असते. तर अशा खूप, म्हणजे जवळजवळ सगळ्या गोष्टी मला त्या शिबिरात शिकायला मिळाल्या. आणि ते शिबिर असं 15 दिवसाचं नव्हतं, ते जवळजवळ 3-4 वर्ष चाललं शिबिर. काय सांगते, कारण दुबेजी येत राहायचे पुण्यात. हो. आणि त्या दरम्यान मला एक सिनेमा मिळाला, कारण आमच्या शिबिरातल्या अनेक मुलींना ऑडिशनसाठी बोलवलं गेलं होतं गिरीश कानडांच्या सिनेमासाठी, त्यात माझं सिलेक्शन झालं. त्यामुळे माझे अनेक सिनेमे झाले तरी शिबिर चालूच होतं. त्यामुळे एक असं म्हणतो ना आपण की आपण कॉलेजमध्ये गेलो तर 3-5 वर्ष शिकतो आपण, तसं दुबेजींकडे खरंच एका अर्थाने मला एक छान काही वर्ष कोर्स करायला मिळाला. आणि ते शिबिर संपल्यानंतर त्यांनी पुन्हा एक शिबिर घेतलं, मग मी मुंबईत आले, मग मी मुंबईत त्यांच्या बरोबर काम करत राहिले. त्यामुळे दुबेजींबरोबर मी फार वर्ष काम केलं. क्या बात, क्या बात आहे, किती मोठी आणि किती सुंदर हिस्ट्री आहे. मला मला फार एक कुतूहल असतं प्रत्येक वेळेला की प्रत्येक गोष्टीची सुरुवात कुठून होते. म्हणजे आपण लहानपणी आपण बालनाट्यांमधनं कामं करतो, आपण आंतरमहाविद्यालयीन एकांकिका स्पर्धा करतो, पण तेव्हा ते आपलं करिअर नसतं. तेव्हा आपल्याला ते आवडत असतं की आपण अभिनय करतोय, छान वाटतंय स्टेजवर किंवा कॅमेऱ्यासमोर. पण पहिल्यांदा तुला कधी असं वाटलं की आता माझं आयुष्य ह्याच्यातच असणार आहे, आता ऍक्टिंग एके ऍक्टिंग, दिस इज माय लाईफ, हे कधी वाटलं पहिल्यांदा? खरं म्हणशील तर ते दुबेजींच्या शिबिरात वाटलं मला. पण मला अजूनही असं आठवतंय, आमचा एक ब्रेक होता, आमची 2 सेशन्स असायची आणि 1 कप चहा पण मिळायचा तेव्हा त्या ब्रेकमध्ये. तर चहा पिऊन मनाला तरतरी आली होती आणि मला असं वाटलं की आपण बरंच काय काय करू शकतो. पण आत्ता हा जो एक्सरसाइज केला, काहीतरी आपला नाटकाचा एक्सरसाइज होता. बरोबर. तर मला असं वाटलं की हे करण्यात मला खूप मजा येते. आपल्याला येतात अनेक गोष्टी. मला माणिकताईंनी शिकवलेला नाच येत होता, पण एक 8-10 वर्षाच्या शिक्षणावर नृत्याच्या क्षेत्रात नवीन काहीतरी करण्याची कुवत नव्हती माझी. त्याच्यासाठी तुमचा एक अभ्यास पाहिजे, साधनं पाहिजे. बरोबर, बरोबर. ज्याच्यात तुम्ही नवीन रचना बांधू शकता. बरोबर. किंवा आपल्या गुरुला विचारू शकता की इथे याऐवजी हे एक्सप्रेशन देऊ का. पण तितकं मी शिकले नव्हते. खेळामध्ये तेव्हा पीटी उषा स्टार होत्या. बरोबर. तिथे पोहोचण्यासाठी फार लांब पल्ल्याचा प्रवास होता. म्हणजे खूप मेहनत, खूप सॅक्रिफायसेस, बरंच काय काय. अगदीच. आणि कुठेतरी आपल्याला आपला कल कळतो ना की यात एक्सेल करत राहण्याच्या पेक्षा मला गोष्ट सांगायला आवडतीये. ते मला तेव्हा जाणवलं दुबेजींच्या शिबिरात. आणि जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं आणि ग्रॅज्युएशनच्या नंतर मी 2-3 सिनेमे केले, कारण माझं माझ्या घरच्यांबरोबर ठरलं होतं की पाहूया कितपत जमते, नाहीतर मी पोस्ट ग्रॅज्युएशन करणार होते युनिव्हर्सिटीमध्ये. पण मला असं लक्षात आलं की मला हे काम करायला मजा येते, मला खूप आनंद होतो, काहीतरी शोधता येतं. तर कदाचित मला हे पुढे सुरू ठेवायला आवडेल आणि त्याला माझ्या घरच्यांनी साथ दिली. क्या बात है, क्या बात है. अँड नाऊ वी हॅव सोनाली कुलकर्णी, वी हॅव सच अ ब्युटिफुल ॲक्ट्रेस. सोनाली कुलकर्णीचे चित्रपट इज अ टोटली डिफरंट सब्जेक्ट बिकॉज दे आर सो पॉवरफुल, सो इंटेन्स. बरेचसे तुझे असे चित्रपट आहेत ज्यांना
काय आपण म्हणूयात सामाजिक भान आहे आणि जे फार गरजेचे चित्रपट आहेत असं आपण म्हणूया, म्हणजे मग दोघी असेल, मुक्ता असेल, गाबरीचा पाऊस असेल, देवराई देऊळ, डॉक्टर आमटे, इतके सुंदर सुंदर चित्रपट मिळाले आम्हाला तुझ्याकडनं. आणि हिंदी सिनेमासृष्टीतही आपल्याला अप्रतिम चित्रपट मिळाले. दिलचाहताय असेल, ते चित्रपट पण कम्पॅरेटिव्हली आपण असं म्हणूया थोडे हलके फुलके होते, लाईट हार्टेड होते, असे चित्रपट होते. सो दिस बॅलेन्स, हा बॅलेन्स कसा साधता आला तुला की हिंदीमध्ये सुद्धा आपल्याला काम करायचं आहे आणि आपल्याला चांगले सिनेमे ऑफर होत आहेत हिंदीमध्ये आणि मराठीमध्ये आणखी वेगळ्या धाटणीचे इंटेन्स सिनेमे ऑफर होत आहेत. सो तो बॅलेन्स साधणं सुद्धा खूप गरजेचं असतं एखाद्या ऍक्टरला, ते तुला कसं साधता आलं? किती इंटरेस्टिंग प्रश्न आहे. मला असं वाटतं तो बॅलन्स आहे ना तो फिल्म मेकर्सनी साधलाय, लेखकांनी साधलाय, कारण त्या त्या भाषेमध्ये त्या होता. तेव्हा जेव्हा मिशन काश्मीर रिलीज झाला तेव्हा मला अजूनही आठवतं की आमचं लंडन, न्यूयॉर्क या सगळ्या शहरांमध्ये, देशांमध्ये प्रीमियर्स होते आणि 2001 साली 500 प्रिंट्स एकावेळी रिलीज झाल्या होत्या. प्रिंट्स होत्या तेव्हा. हा, तर तेव्हा मला खूप स्पेशल वाटलं होतं की अच्छा एवढ्या प्रिंट्स होत नाहीत एकावेळी, नॉर्मली होत नाहीत, बरोबर, व्हायच्या नाहीत तेव्हा. तर तो सिनेमा मला आवडला होता आणि कुठेतरी
एकमेकांना जोडून घेणारेच ते विषय असतात आणि ते लेखक असतात. मला नेहमी असं वाटतं की आपल्या सिनेमात आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचं प्रतिबिंब उमटतच. बरोबर आहे. त्यामुळे त्या प्रवासाचं क्रेडिट माझ्यापेक्षाही लेखक दिग्दर्शकांना आहे. क्या बात आहे. एक गोष्ट किंवा आपण असं एक गोष्ट म्हणण्यापेक्षाही एक प्रोजेक्ट तुझ्या आयुष्यातलं जे तूही नाही विसरू शकणार आणि तुझे प्रेक्षकही नाही विसरू शकणार, विच इज व्हाईट लिली अँड नाईट रायडर. व्हेरी इम्पॉर्टंट प्ले. आणि तू हे अनेकदा म्हणाली सुद्धा की मी खूप लक्की आहे की हे नाटक माझ्याकडे आलं आहे आफ्टर रसिकताई. हे माझ्याकडे नाटक आलं आहे. मला त्या नाटकाच्या प्रोसेसबद्दल आणि तुला काय वाटलं त्या नाटकाबद्दल हे मला जाणून घ्यायचं आहे. व्हाईट लिली हा जरा सॉफ्ट कॉर्नरचा विषय माझ्यासाठी. मला एक संहिता म्हणून ते नाटक फार आवडतं. मी त्या नाटकाचा एक सुरुवातीचा म्हणजे तिसरा की चौथा प्रयोग मुंबईतला पाहिला होता आणि मध्ये मी कधीच नाही पाहिलं ते नाटक. मध्ये माझ्या माणसांनी पाहिलं. म्हणजे मी हे कंटाळत नाही सांगायला, कारण माझं खरंच त्या नाटकावर प्रेम आहे की मी माझ्या इतक्या मित्रमैत्रिणींना सांगून सांगून नाटकाला पाठवलं होतं. की अनेकदा मी असं केलं होतं की माझ्या असिस्टंटना मी पाठवायचे, तिकीटं कलेक्ट करायचे, त्या त्या नातेवाईकांच्या किंवा मित्रांच्या घरी पोचवायचे आणि सांगायचे की तिकीट काढलंय आता जायलाच पाहिजे. इतकं म्हणजे इतकं मला आवडलं होतं. आणि 100वा प्रयोग आला तेव्हाचा माझा बॉयफ्रेंड जो नंतर माझा नवरा झाला त्याला मी घेऊन गेले होते आणि तेव्हा आमचा अगदी बहरत चाललं होतं अफेअर. पण त्याला मी असं अशी अट घातली होती की तू हे नाटक बघ, तुझी रिॲक्शन मला कळू दे, त्याच्यानंतर तुला फायनल वर्डिक्ट ऐकवलं जाईल. म्हणजे मी तुला हो म्हणणार आहे का नाही. तर तो म्हणला हे काय बोलू ना, तुला काय अपेक्षित आहे. आपण तर बोलू पहिले. ते नाही सांगणार, तू नाटक बघ. तर त्यालाही फार जरा मजा आली होती की असं कोणीतरी प्रपोज करतंय की नाटक बघ मग बोलू. तर मला असं झालं की मी नचिकेतकडे बघणं विसरून गेले इतकं मी तो 100वा प्रयोग परत एन्जॉय केला. आणि नाटक संपल्यावर मी आणि नचिकेत अखंड बोललो. त्याला इतकं आवडलं होतं नाटक आणि तो मला म्हणाला तुझं काय मत आहे माहिती नाही, आधी मला माझं मत सांगू दे. आणि तो खूप बोलला नाटकाबद्दल. आणि मला आमची डिनर डेट संपल्यानंतर लक्षात आलं की अरे मला तर हे सगळं आवडलंय. म्हणजे हो म्हणायचंच राहिलं, आपण फक्त नाटकाबद्दलच नाटकाच बोलत बसलो ते राहिलंच की. पण इतकं एकमत होतं माझं आणि त्याचं या नाटकाबद्दल. आणि मला अजूनही आठवत आहे मी रसिकाला आग्रह केला होता की हे इतकं इतकं महत्वाचं नाटक आहे की हे फक्त मराठी पुरतं मर्यादित राहू नये आणि आपण अजून काय करू शकणार या नाटकासाठी. कॉस्ट्युम झाले होते, नेपथ्य झालं होतं फार, तर मिलिंद आणि रसिकाला आणि दिनूला पार्टी द्यायची. म्हणलं ह्याच्या पलीकडे जर तुला हे नाटक हिंदी इंग्लिश मध्ये आणता आलं तर तू तू पैशाची काळजीच करू नकोस, ती जबाबदारी माझी. तुम्ही फक्त प्लॅन करा, तुम्ही मला तारीख सांगा आणि रक्कम सांगा, पैसे पोचतील. पण ते सगळं घडून येण्यापूर्वी रसिका आपल्यातनं निघून गेली. बरोबर. आणि मी खरंच सांगते तो विषय प्रत्येक मराठी प्रेक्षकासारखा मी माझ्यासाठी बंद केला, कारण तेवढे आपण तितकं धाडस नाही आहे आपल्यामध्ये एखाद्या अत्यंत प्रिय कलाकाराचं आपल्यात नसणं मान्य करण्या इतकं. बरोबर बरोबर. मी रसिकासाठी एक छोट रोप लावलं होतं माझ्या घरी आणि ते असं पांढऱ्या स्वस्तिकाचं होतं. आणि रसिका गेल्यानंतर काही महिन्यांनी किंवा वर्षांनी मिलिंद फाटकचा मला फोन आला आणि मी मिलिंदला छानच ओळखत होते, आम्ही एका प्रोजेक्टसाठी आधी पण बोललो होतो. बरोबर. आणि तो नाईट रायडर म्हणून मला खूप आवडला होता. तर त्यांनी मुद्द्याला हात घालून व्हाईट लिली बद्दल मला सांगायला सुरुवात केली की मला हे परत करायचं आहे नाटक. तर मग मी म्हणलं हो मी तयार आहे, कारण मला ते लक्षात होतं मी रसिकाला प्रॉमिस केलं होतं. बरोबर. म्हणलं तू सांग तू कर, कारण मला ती गरज लक्षात आली की त्यामुळे ना मिलिंद दिनू दिनू पेडणेकर आणि सगळे टेक्निशियन्स हे सगळे खूपच उदास झाले होते, गप्प झाले होते ते सगळेजण. आणि मला असं वाटलं त्यांच्यासाठी हे नाटक व्हायला पाहिजे. त्यामुळे
ते लक्षात ठेवून मिलिंद जर विचारत असेल की तू प्रोड्यूस करू शकतेस का, तर माझा आधीच होकार होता. पण मिलिंदने विचारलं की तू व्हाईट लिली करशील का, तर मला असं लक्षात आलं की आपल्याला फार आवडणारी अभिनेत्री असते, तिची नक्कल सुद्धा करायला आपण धजावत नाही की आठवते आठवते ती जागा असं म्हणलं. बरोबर बरोबर. कसं काय हे कसं शक्य होईल मला? बरोबर. पण त्या श्वासात मी मिलिंदला हो म्हणाले होते, कारण मला असं वाटलं कोणीतरी ते करायला पाहिजे, आणि जर मी ते करायला लागणार असेल तर तेवढं पायिक असणं, तितकं काय म्हणतात या रंगदेवतेची एक छोटीशी सैनिक असणं मला मान्य आहे. नाकारलं जाण्याची पण माझी तयारी आहे, पण तिच्यासाठी आपण हा प्रयोग केलाच पाहिजे. त्यामुळे आम्ही ते नाटक केलं आणि मला खूप आनंद आहे की ते अजूनही चालू आहे. आम्ही आता कॅनडाला चाललोय व्हाईट लिलीचे प्रयोग घेऊन. क्या बात है. आणि आनंद ह्याचा आहे की ते नाटक एक प्रोड्युसर म्हणून मी फक्त मराठीपुरतं मर्यादित न ठेवता रसिकाला मी जे प्रॉमिस दिलं होतं त्यानुसार मी हिंदी इंग्लिशमध्येही करू शकले. तीच कास्ट, तेच टेक्निशियन्स, तीच टीम, सगळी तीच टीम. वा. आणि आम्ही तो प्रयोग मराठीत किंवा हिंदी इंग्लिशमध्ये करतो. क्या बात है. आणि अगेन जसं तुझ्यासाठी ते फार महत्वाचं नाटक आहे, तसं आपल्या मराठी प्रेक्षकांसाठी सुद्धा ते फार महत्वाचं नाटक आहे, कारण लोकांनी पाहिलं आणि प्रेम केलंय त्या नाटकावर. आणि ते लिहिलंय फार छान मिलिंद आणि रसिकांनी. बरोबर. ते जेव्हा आलं ना नाटक तेव्हा असं वाटलं हे काळाच्या पुढचं आहे. बरोबर बरोबर. अहेड ऑफ इट्स टाइम. हो की नाही? सो ब्युटिफुल. तसं मला खूप. आणि मिलिंदने एक दिग्दर्शक म्हणून माझ्यावर खूप मेहनत घेतली आणि प्रचंड पेशन्स ठेवावा लागला त्याला. कारण कसं होतं, आता समज गुलाबजाम नावाचं नाटक आपण केलं असतं आणि माझ्यासमोर दुसरा कोणी नट आला तर मी त्याला रिजेक्ट करीन. मी त्याला म्हणेन की सॉरी तुला काही जमत नाहीये, असं नाही कर केलं सिद्धार्थ, असं नाही करणार, असं माझं नॅचरली होईल. बरोबर बरोबर. पण व्हाईट लिलीच्या टीम मेंबर्स पैकी कुणीही मला हे सुनावलं नाही. बरोबर आहे. बरोबर. तुला हे जमत नाहीये, कारण आपण तुलनाच करू शकत नाही, इतकं रसिका छान काम करायची. बरोबर. पण तो त्या सगळ्यांचा मोठेपण आहे. क्या बात है. आपण आयुष्यातल्या महत्वाच्या चित्रपटांबद्दल सुद्धा बोललो. आणखी एक चित्रपट, दिस इज ऑन अ लाइटर नोट, आणखी एक चित्रपट तुझ्या आयुष्यातला फार महत्वाचा आहे जो कुणालाच माहिती नाही आहे पण मला तूच सांगितलंयस, तो चित्रपट म्हणजे ओंगबाक. शी शी. आम्हाला ओंगबाक या चित्रपटाबद्दल नाही सिद्धार्थ, आणि त्याच्या अवतीभोवती घडणाऱ्या घटनेबद्दल मला जाणून घ्यायचंच आहे. अगेन अ व्हेरी इम्पॉर्टंट फिल्म. अरे यू कॅनॉट डिसअग्री, राईट? डेफिनेटली. मला खूपच अनपेक्षित प्रश्न विचारला असतो, मला त्या नकोशा आठवणी. पण माहिती नाही कुठल्या बेसावत क्षणी मी ते सगळं बरळून गेले होते, त्यामुळे मी ते सांगते कारण माझा राग आजही कमी झालेला नाहीये त्या सिनेमाबद्दल. तर मला किती दिवस त्याचं नावही म्हणता यायचं नाही, होम बॅक वन का टू जो कुठला सिनेमा होता तो. तर मी मगाशी उल्लेख केला तो अजूनही माझा बॉयफ्रेंड असलेला नचिकेत, तो काळ त्याच्या घरी मी पहिल्यांदा गेले होते, त्यामुळे थोडस रोमॅन्टिक वाटतच ना की आपण ह्या आपल्याला आवडत असलेल्या मुलाच्या घरी चाललोय. बरोबर. डिनर डेटला. बरोबर. पहिल्यांदा मी घर बघणार होते. तर गेल्यावर नचिकेत म्हणला अरे ये, हॅलो वगैरे सगळं झालं, तर तो मला म्हणाला ये ना बेडरूम मध्येच ये. मी म्हणलं बापरे फारच फॉरवर्ड दिसतोय, डायरेक्ट बेडरूम मध्येच ये. तर त्याच्या बेडरूम मध्ये डायरेक्ट मी बेडवरच स्थानापन्न झाले. तो बस बस वगैरे त्यांनी असं अरेंज केलं होतं छान स्वच्छ बेडशीट. त्याने म्हणलं इथे तसं काही रोमॅन्टिक वाटत नाहीये, म्हणजे नीट नेटक आहे फक्त, छान स्वच्छ लाइटिंग वगैरे होत. आणि आमचं काय डिनरचं वगैरे मेन्यू वगैरे काहीतरी बोलणं झालं आणि तो म्हटला रेडी. तर माझी जवळजवळ व्हाईट लिली सारखी रिॲक्शन आली होती की रेडी म्हणजे आता काय. तर तो म्हणलं मी ऑन करतो.
असं म्हणून त्यांनी टीव्ही ऑन केला आणि एक अत्यंत घाणेरडा सिनेमा सुरू झाला. म्हणजे अतिशय भीतीदायक. त्याच्यात चिखल, मगरी आणि त्या मगरींविरुद्ध कुणीतरी युद्ध करत होतं का काहीतरी चाललं होतं, घाणेरडा भांडणाचा प्रसंग. आणि मी ते बघून इतकी घाबरले की हे काय चाल, मला अजिबात भीतीचे सिनेमे बघता येत नाहीत. म्हणजे मी रामगोपाल वर्मांच्या एका भीतीच्या सिनेमात काम केलंय. बरोबर. डरना जरुरी आहे. मी सुनील शेट्टी आणि राजपाल यादव. करेक्ट. तो सिनेमा मीच पाहिला नाहीये. नको आपण आपलंच काम आपण नको बघायला. मला इतकी भीती वाटते भीतीच्या सिनेमांची. त्यामुळे तो ऑंग बॅक टू चा एक तो प्रसंग पाहिल्यावर मी असं नकळत हे काय चाललंय बंद करूया वगैरे असं माझं व्हायला लागलं. आणि त्याच्यानंतर नचिकेत मला म्हणाला आता बघ, आता बघ त्या मगरी काय करतात वगैरे, आता याच्या पुढची फाईट बघ वगैरे. तर नंतरचं दृश्य असं होतं की मी टीव्हीकडे पाठ करून त्याच बेडवर समोर आलेला पदार्थ फक्त खात होते आणि तो एकटाच तो सिनेमा एन्जॉय करत बसला होता. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट फिल्म, राईट? शी अगदीच. ओके, नाव आपण महत्वाच्या चित्रपटांबद्दल बोलतच आहोत, तर सध्याच आलेले तुझे दोन अत्यंत महत्वाचे चित्रपट म्हणजे एक कच्चा लिंबू आणि दुसरा म्हणजे गुलाबजाम. तर आता गुलाबजाम मधल्या आठवणी मला पण आहेत, तुला पण आहेत, पण त्याबद्दलची काय आपण असं म्हणूया, त्या गुलाबजामच्या प्रोसेसबद्दल मला जाणून घ्यायचे की तुझी प्रोसेस काय होती आणि कच्चा लिंबूबद्दल सुद्धा, कारण अगेन व्हेरी इंटेन्स अँड अ व्हेरी पॉवरफुल फिल्म. मी आधी कच्चा लिंबूबद्दल सांगते प्लीज प्लीज. कारण फार कमी वेळेला असं होतं की एखादी स्क्रिप्ट वाचल्यानंतर आपण जेव्हा मिटवतो ना तेव्हा ती परत उघडावीशीच वाटत नाही. म्हणजे कच्चा लिंबू वाचून झाल्यावर मला अजूनही आठवते, प्रसादनी मला झेरॉक्स कॉपी दिली होती आणि माझं वाचून झाली स्क्रिप्ट आणि मी असा मोठा श्वास घेतला होता आणि मला असं वाटलं की हे का करणार आहे प्रसाद, हे कसं होणार, शक्य नाही, हे कॅरेक्टर मला कधीच करता येणार नाही. म्हणजे प्रत्येक गोष्टीत मला आव्हान दिसत होतं आणि मला वाटलं होतं की का करायचं हे, सुखात असलेला जीव आपण का असा कष्टात आणि दुःखात टाकायचा. आणि प्रसादनी खूप काळ वाट पाहिली चांगला प्रोड्युसर मिळवण्यासाठी. त्यांनी खूप धडपड केली. बरोबर. आणि दरम्यान मला असं वाटलं बहुतेक फिजल आउट होत आहे, ही काय फिल्म बनत नाही. पण जवळजवळ 1.5-1 वर्षांनी प्रसाद पुन्हा म्हणाला की आता करूया जुळवा जुळव, मंदार देवस्थळी प्रोड्यूस करणार आहे. आणि मला फार आश्चर्य वाटलं की इतका अवघड विषय तो प्रसादला करायचा. प्रसादनी अर्थात पुष्कर बरोबर एक डिरेक्टर म्हणून फिल्म केली होती. बरोबर. पण सोलो डिरेक्टर. एक्झॅक्टली. तो हा विषय घेतोय हे मला फारच आश्चर्य वाटलं होतं. फार शिस्तबद्ध पद्धतीने प्रसादनी मला त्या अख्ख्या गोष्टीत सामावून घेतलं की कॉस्ट्युम ट्रायल, मेकअप ट्रायल. त्याच्यानंतर सगळ्यात मोठा डिसिजन होता प्रसादचा की फिल्म ब्लॅक अँड व्हाईट करूया. आणि मला इतका आनंद झाला की प्रसादनी सिनेमॅटोग्राफर म्हणून अमलेंदू चौधरीला घेतलं. काय सुंदर सिनेमॅटोग्राफर आहे. म्हणजे अमल माझा फारच आवडता सिनेमॅटोग्राफर आहे, मला त्याच्या फ्रेम्स प्रचंड आवडतात. तर जेव्हा अमल आणि प्रसादनी असं ठरवलं की आपण एकदा टोन्स चेक करूया, त्यामुळे आमचं एक टेस्ट शूट झालं. माझे सगळे कपडे अप्रूव्ह झाले, माझा मेकअप, केस कसे असतील हे सगळं ठरवलं गेलं होतं आधीच. त्यामुळे ना मला असं कळत होतं की आता आपण एका ट्रिपवर चाललोय. असं नाही झालं की आपल्याला कुणीतरी ढकलून दिलं आणि अचानक शूटिंग सुरू झालं आणि मग आपल्याला कळायला लागली त्यातली मजा. शैलजा काटदारे करताना मला प्रसादनी अक्षरशः असा हाताला, माझा हात त्याच्या हातात होता थ्रू आउट. आणि तो स्वतः फार चांगला ऍक्टर आहे हे मला शूटिंगच्या दरम्यान कळलं. म्हणजे प्रसादही पुण्याचा आहे पण आम्ही कधी असे टाइमपास करायला कधी भेटलो नाही. आम्ही कामही फार कमी केलं एकत्र. तो आगाबाई अरेच्या मध्ये एका कॅमिओसाठी आला होता सेटवरती एखाद 2 दिवस. बरोबर. पण आम्ही कुठलं नाटक नाही केलं, आम्ही कधी कॉलेजमध्ये असताना एकत्र काम नाही केलं.
त्यामुळे प्रसादची तशी ओळख माझी कच्चा लिंबूच्या सेटवरच झाली. आणि त्यांनी छोट्या छोट्या गोष्टी माझ्याकडून करून घेतल्या, म्हणजे लिटरली न्युएन्सेस, की असं नाही सोनाली तू सचिनकडे बघत राहा. म्हणजे त्यांनी माझं नाव शैलजा काटदरे आहे सिनेमात आणि सचिन मिस्टर पंडित असतो माझा बॉस. बरोबर. आमच्या दोघांमधलं जे नातं इतकं बोल्ड आहे असं मला वाटतं की आपण ज्या काळाचा विचार करतोय त्या काळात एखाद्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या साध्या बाईंनी स्वतःच्या बॉसबद्दल इतकी आस्था वाटून घेणं हे अमान्य होतं. बरोबर. त्या नात्याला काही नाव नाही आहे सिनेमामध्ये, काहीच नाही. आणि मीही आत्ता मुलाखतीसाठी त्या दोघांचं प्रेम वगैरे असं म्हणून डायल्यूट नाही करणार ते नातं. बरोबर. इतकं ते इंटेन्स आहे. बरोबर. ते प्रसादनी सांभाळलंय की त्यांनी मला साधे साधे लुक आहेत. आता ऍक्टर म्हणून आपण रिॲक्शन शॉट कसे देतो की समजा सचिन काहीतरी सांगतोय आणि आपण ऐकत असतो, मग आपण आपल्या मनाशी काहीतरी विचार करतो, परत ऐकतो, मान हल काहीतरी आपल्या नकळत मेकॅनिकली होऊन जातं. ह्या सगळ्याला प्रसादनी अक्षरशः शांत केलं. तो म्हटला तू फक्त त्याच्याकडे बघत राहा. आणि मला इतकी मजा आली प्रसादचं ऐकायला, कारण असं ठामपणे ऍक्टर्सना सांगणारे दिग्दर्शक कमी असतात. बरोबर. अनेक दिग्दर्शक म्हणतात की तू कर ना, ते काय सांगण्यासारखं नाहीये, तू कर. पण ते प्रसादनी करून घेतलं आणि मला फार छान वाटलं, कारण आमच्याकडे ना रवी होता. रवी स्वतः एक दिग्दर्शक आहे, तो काम करणार होता. मनमीत सगळ्यात लहान लिंबू टिंबू, तरी तो इतकी महत्वाची भूमिका करणार होता. त्यामुळे खरं म्हणजे ज्यांना दिग्दर्शन करायला पाहिजे असे दोन मेंबर आमच्याकडे होते, पण ते खरंच छान काम करत होते. पण तितक्याच पेशंटली ज्यांना अभिनय येतो अशा माणसांना तो समजावून सांगणं आणि कन्व्हिन्स करणं हे बोरिंग होऊ शकतं. ते प्रसादनी फार छान केलं. आणि मला अनेकदा असं वाटतं की मला ना, मी प्रीमियरला किंवा प्रीमियरच्या आधी एक स्पेशल शो जेव्हा झाला तेव्हा मी कच्चा लिंबू पाहिला आणि मला असं वाटलं मला हा सिनेमा परत बघायला खूप धाडस गोळा करावं लागेल, कारण इतका कॉम्प्लेक्स विषय, त्याच्यात आपल्याला अत्यंत तीव्र वाटणारे काही सूर होते की कुणाच्याच कुटुंबात असं स्पेशल माणूस असावा असं आपल्याला वाटत नाही. मी स्वतः बालकल्याणमध्ये काम केलंय. मी 5 वर्ष नृत्य शिक्षिका होते, पुण्याजवळ बालकल्याण नावाची संस्था आहे. तर तिथे मी पण लहान होते आणि मी चक्क ह्या सगळ्या मुलांबरोबर मोठी झाली आहे. कारण काय शिकवावं, कसं रमवावं मुलांना हे मला त्यांनीच शिकवलंय. आणि जेव्हा आपण माझी नोकरी संपल्यावर मी पुन्हा त्या दिवसांकडे बघते तेव्हा मला तिथल्या शिक्षकांबद्दल किंवा त्या मुलांच्या कुटुंबियांबद्दल फार कृतज्ञ वाटतं. कारण मी त्या मुलांना आठवड्यातले 6 दिवस 4-5 तासासाठी भेटले, पण माणसं 24 तास 12 महिने 365 दिवस राहतात त्यांच्या बरोबर. क्या बात है. आणि म्हणजे आता माझ्या आयुष्यात दुःख आहे असं वाटून न घेता हे माझ्या आयुष्यातले सूर आहेत हे मान्य करून ती माणसं ते गाणं ऐकत असतात, तर ते स्वीकारणं मला फारच विलक्षण वाटतं. आणि ते प्रसादनी ज्या प्रकारे सिनेमात उतरवलंय त्यासाठी त्याला ज्या काही त्रासातनं अपमानांमधनं जावं लागलं त्याच्या आयुष्यात कितीतरी वेळेला, त्याची सगळ्याची भरपाई मला वाटतं त्याला जो राष्ट्रीय पुरस्कार मिळाला त्यातनं झाली आहे. दिल चाहता है चे 3 नायक आमिर, सैफ आणि अक्षय. आणि दिलवील प्यार व्यार चे 3 नायक माधवन, संजय सुरी आणि जिमी शेरगिल. यांचं कास्टिंग करताना या 2 सिनेमात अदला बदली करायची असती तर तू कुणाला कोणता रोल देशील आणि त्यापैकी कोणाची नायिका व्हायला आवडलं असतं?